नाशिकमध्ये कोअर कमिटीची बैठक संपली आहे. बैठकीत संप सुरूच ठेवण्याचा नाशिक किसान क्रांतीनं आता निर्णय घेतलाय. या संदर्भात राज्यातल्या शेतकऱ्यांची उद्या नाशिकमध्ये बैठक बोलवण्यात आली आहे. उद्याच्या बैठकीत आंदोलन सुरू ठेवण्याबाबत दिशा ठरवण्यात येणार आहे. त्यामुळे हा संप अशाच सुरू ठेवण्याचा निर्णय किसान क्रांतीनं घेतलाय. या परिस्थितीचा आढावा घेतलाय, संपकरी शेतकऱ्यांशी संवाद साधलाय आमचे प्रतिनिधी किरण गोटूर यांनी. कोर कमिटीची बैठक आज संपलेली आहे आणि उद्या एक नाशिकमध्ये राज्यातल्या शेतकऱ्यांची बैठक पार पडणार आहे आणि त्यानंतरच संपाबाबत जो आहे तो एकूणच निर्णय घेण्यात येणार आहे. सर काय एकूणच निर्णय? आम्ही आमची भूमिका आता सर्वानुमते सगळ्या इथं सगळ्या राजकीय पक्षाची लोक असतील, संघटना आहे, खास करून शेतकरी लोक आहेत, शेतकऱ्यांचे प्रतिनिधी इथं आहेत. या शेतकऱ्यांनी उत्स्फूर्तपणे एक भूमिका घेतली की आम्ही हा संप मिटवण्याच्या मानसिकतेत नाही. कोणी अशी बोलणी केली असेल तर ती आम्हाला मान्य नाही. आम्ही उद्या नाशिक मार्केट कमिटीमध्ये 4 वाजता एक सर्वपक्षीय राज्यातल्या लोकांना घेऊन आम्ही त्यांच्या मार्गदर्शनानं पुढची भूमिका आम्ही ठरवणार आहे. संपाच्या बाबतीची पुढची भूमिका दुरीनं आम्हाला ठरवतील. परंतु आपण आता बघतोय कॅमेराच्या समोर आहे की पोलीस काही कारण नसताना शेतकरी विचार विनिमय करतोय, तो त्याच्या आक्रोशाबद्दलची चर्चा करतोय आणि हे लोक एकेकाला अक्षरशः उचलपटक करून गाडीमध्ये कोंबतायत. पोलीस प्रशासन आंदोलन चिघळत आहे असं ठरवलेलं आहे की संप हा मागे घेतला जाणार नाही आणि सगळ्या राज्यातील सगळ्या शेतकऱ्यांना नाशिक इथे बैठक होणार आहे आणि मग उद्या काय ती संपाची निर्णय हा आम्ही घेणार आहोत. चार लोकांना एकत्र घेऊन हे संप मिळण्याचं काम चाललेलं आहे आणि त्याला संपूर्ण संघटनेचा विरोध आहे. उद्या हा निर्णय संप हे अद्याप कायम राहणार आहे आणि उद्या नाशिक मध्ये राज्यातल्या शेतकऱ्यांची एक महत्त्वाची बैठक पार पडणार आहे आणि त्या बैठकीमध्ये एकूणच पुढची जी दिशा आहे त्या दिशा संदर्भात एकूणच निर्णय जो आहे तो अपेक्षित आहे. किरण गोटूर, जय महाराष्ट्र न्यूज, नाशिक. तर नाशिकात कोर कमिटीची बैठक संपली आणि संप सुरूच राहणार असल्यावरती या निर्णयावरती शेतकरी किसान संघटनेचे सगळे पदाधिकारी हे ठाम असल्याचं कळतंय आणि यापुढे देखील संप सुरूच राहणार आणि उद्या संध्याकाळी 4 वाजता बाजार समितीत बैठक बोलवण्याचा निर्णयही शेतकऱ्यांनी घेतलाय. नाशिकात कोर कमिटीची बैठक संपलेली आहे आणि संप सुरूच ठेवण्याच्या निर्णयावरती इथली शेतकरी हे ठाम आहेत. बैठकीत आंदोलन सुरू ठेवण्यावरती बाबत दिशा ठरवण्यात येणार होती आणि त्यानंतर आता शेतकऱ्यांनी संप सुरूच ठेवण्यावरती हे शेतकरी ठाम आहेत. आपल्यासोबत तुळशीदास बोयटे आहेत, आपण थेट त्यांच्याशी संपर्क. नक्कीच, आत्ताच जे आपण ऐकत होतो नाशिकच्या शेतकऱ्यांच्या तोंडून जे शब्द बाहेर येत होते त्या शब्दातून स्पष्ट होत आहे की समाधान करण्याचा सरकारनं जो प्रयत्न केला तो काही अंशी कदाचित यशस्वी झाला आहे असं सकाळी वाटत होतं. मात्र तन्मय, जे शब्द ते शेतकरी वापरत होते त्या शेतकरी महिलेचे शब्द की संप संपलेला नाही, संप चालूच आहे, हे तिचे शब्द जे आहेत ते शब्द खूप महत्त्वाचे आहेत. त्यातूनच एक लक्षात येतं आहे, संप संपवण्याचा प्रयत्न झाला मात्र संताप अधिकच वाढलेला दिसतो आहे. नक्कीच सर, आपल्यासोबत माजी मुख्यमंत्री पृथ्वीराज चव्हाण देखील आहेत आपल्या आत्तासोबत, आपण थेट त्यांच्याशी संवाद साधू शकतो. पृथ्वीराजजी, जय महाराष्ट्रशी बोलता आपण बोलण्यासाठी आलेला आहात. आजच जो सकाळी एक बैठक पार पडली, म्हणजे रात्रीच्या अंधारात ती बैठक सुरू झाली, एक अपेक्षा होती की सकाळच्या सूर्याच्या पहिल्या किरणांबरोबर अवघ्या महाराष्ट्राला, शेतकरी वर्गाला चांगली बातमी मिळेल. काही अंशी तशी बातमी मिळाली असे दावाही केला गेला, प्रत्यक्षात मात्र संताप अधिकच वाढलेला दिसतोय. दुर्दैवानं मुख्यमंत्र्यांनी ही सगळी मुख्यमंत्र्यांनी शेतकऱ्यांच्या सर्व मागण्या इको येतो अतिशय ह्या गंभीरपणे घेतलेल्या नाहीत आणि त्यामुळं थोडंसं एक तांत्रिक अडचण आहे, एक 2 मिनिटात आपण पुन्हा एकदा
माजी मुख्यमंत्री पृथ्वीराज चव्हाण यांच्याकडे जाणार, त्यांच्याशी थेट शेतकरी संपाबद्दल, शेतकऱ्यांच्या वाढत्या संतापाबद्दल त्यांच्याशी संवाद साधणार आहोत. आतापर्यंतची आता पुन्हा एकदा आपण जाऊया त्यांच्याकडे. पृथ्वीराजजी, त्याच प्रश्नावर पुन्हा मी एकदा येतो की संप संपवण्याचा प्रयत्न झाला, प्रत्यक्षात मात्र संताप अधिकच वाढताना दिसतोय. याचं कारण असं आहे की शेतकऱ्यांच्या दोन मुख्य मागण्या होत्या. अगदी पहिल्या अधिवेशनापासून विरोधी पक्षांनी फक्त दोन मागण्या, आमच्या संघर्ष यात्रेमध्ये फक्त दोन मागण्या, शेतकऱ्यांची संपूर्ण कर्जमाफी आणि स्वामीनाथन आयोगाच्या शिफारशीप्रमाणे हमी भाव निश्चित करावा. आणि ह्या दोन्ही मागण्या ह्या काही नवीन मागण्या होत्या किंवा विरोधी पक्षांनी आता काहीतरी नवीनच काढलेलं आहे असं नाही आहे. तुम्ही लोकसभा निवडणुकीपूर्वी तुमच्या जाहीरनाम्यामध्ये शेतकऱ्याचा सातबारा कोरा करून आश्वासन दिलं होतं. स्वतः प्रधानमंत्र्यांनी स्वामीनाथन आयोगाबद्दल शिफारसी मान्य करण्याचं आश्वासन महाराष्ट्रामध्ये येऊन महाराष्ट्राच्या जनतेला दिलं होतं. ही दोन आश्वासनं पूर्ण करा एवढीच मागणी आहे. पण काल रात्रीच्या चर्चेमध्ये ही दोन्ही आश्वासनं संपूर्णपणे फेटाळलेली आहेत आणि वेगळ्या दिशेनं चर्चा नेण्याचा प्रयत्न झाला आहे आणि काही नवीनच गोष्टी त्यामध्ये इंट्रोड्यूस केलेल्या आहेत. कुणाशी चर्चा झाली, हे कोण नेते होते हे कोणाला माहिती नाही. एकदम अचानक कुठल्या तरी शेतकऱ्याला धरून आणून त्याला त्या तिथं खुर्चीत बसवलं आणि मग त्याच्याकडचे फोटो विटो काढून आणि आम्ही फार आनंदी आहोत, खुश आहोत, आमच्या 75% मागण्या मान्य झाल्या अशा प्रकारच्या बातम्या प्रसारित केल्या गेल्या, मला वाटतं सरकारला शोभत नाही आहे. मूळ मागण्या ज्या विरोधी पक्षांनी उचलून धरलेल्या आहेत, ज्याकरता आम्ही संघर्ष यात्रा काढली, ज्याकरता शेतकऱ्यांच्या विविध संघटना गेली 2.5 वर्षापासून संघर्ष करतायत, त्या मागण्याला तुम्ही तोंडाला पानं पुसली आणि आता तुम्ही वेगळंच काहीतरी काढताय आणि वेगळ्या दिशेनेही चर्चा नेताय. म्हणूनच आज महाराष्ट्रामध्ये शेतकऱ्यांच्या मध्ये प्रचंड संतापाची लाट उसळलेली दिसते आहे. पृथ्वीराजजी, स्वतः तुम्ही मुख्यमंत्री होता, महाराष्ट्राच्या मुख्यमंत्री पदाचा कार्यभार सांभाळला होता, राज्यात शेतकरी संपामुळे एक असंतोष उफाळलेला असताना मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी काल रात्री जे पाऊल उचललं, काही शेतकरी नेत्यांशी आत्ताच तुम्ही म्हणाल की कोणालाही बोलवलं, अशा प्रकारचा नेमक्या कुठं चुका झाल्या? कारण मुख्यमंत्री म्हणून त्यांनी प्रयत्न केला, बैठक घेतली, त्या बैठकीत मागण्यांवर चर्चा झाली, काही मागण्या मान्य केल्या गेल्या, 70-80% मागण्या मान्य केल्या असा त्यांचा दावा आहे, तरीसुद्धा असंतोष उपळला. याचं नेमकं म्हणजे मुख्यमंत्री म्हणून त्यांनी बैठक आयोजित करून चर्चा करताना जे पाऊल उचललं, सकृत दर्शन ते सकारात्मक दिसतं, मात्र त्या चुका नेमक्या कोणत्या झाल्या? मुख्यमंत्र्यांची अडचण मी समजू शकतो. आज भारतीय जनता पक्षानं महाराष्ट्रात निवडणूक जिंकण्याकरता आश्वासनं दिली, आता ते काही कोणी नाकारत नाही आहे. आता ती आश्वासनं पूर्ण करण्याची वेळ आलेली असताना त्यांना ती आश्वासनं पूर्ण करायची नाहीत किंवा करता येत नाहीत आणि त्यातून आता मार्ग कसा काढायचा याबद्दल मुख्यमंत्र्यांची केविलवाणी कसरत चाललेली आहे. काल त्यांनी काही लोकांना चर्चेला बोलावलं, कुणाला बोलवलं, कुणाची चर्चा केली आणि 75% मागण्या मान्य केल्या असं जाहीर केलं. कुठली मागणी मान्य केली? शेतकऱ्यांची कर्जमाफी झाली का? स्वामीनाथन आयोगाच्या शिफारसी तुम्ही मान्य केल्या का? हमीभाव ठरला असताना हमीभावामध्ये तुम्ही आज तूर डाळ विकत घेताय का? आणि ह्या ज्या गोष्टी आहेत त्याला तुम्ही बगल दिलेली आहे आणि वेगळ्या दिशेनं कोणाला तरी बोलवून काहीतरी मागण्या स्वतःच उपस्थित करून त्या मागण्या सोडवायचा प्रयत्न करताय, कोण त्याला मान्य करेल? काही शेतकरी संघटनांचा असा आरोप होतोय की दोन मुख्य मागण्या आहेत त्याला बगल देताय तुम्ही. नक्कीच, काही शेतकरी संघटनांचा असा आरोप होतोय की मतभेदाचं राजकारण केलं गेलंय, याकडे तुम्ही कसं बघता? म्हणजे जाणीवपूर्वक संपात फूट पाडण्यासाठी हा प्रयत्न सरकारनं केला असा आरोप होता. आश्वासन आम्ही दिली का? नाही, तुमच्याबद्दल नाही आहे पृथ्वीराजजी, ते खरं आहे. नाही, सध्याच्या सरकार खरं आहे की काही ठराविक लोकांना बोलवायचं. हां, माझं काय म्हणणं आहे की सरकारने काही ठराविक लोकांना बोलवून त्यांना कोण नेते होते, त्यांना कुणी अधिकार दिले, ते सर्व शेतकऱ्यांचं प्रतिनिधित्व करत होते का नाही याच्याबद्दल कुणालाच काय माहिती नाही. आम्ही नावच पूर्वी कधी ऐकलेली नाही आणि त्यांनी आता
सरकारचे जे काही घोषणा सरकारने केल्या त्या मान्य केल्या, 80% मागण्या पूर्ण केल्या म्हणून सांगतायत. आता मला तर मला वाटत नाही की अशा प्रकारे कारवाई केल्यामुळं शेतकऱ्यांच्या मध्ये संताप निर्माण होईल. सरकारला कळत नाही का आज विश्वासघाताची भावना निर्माण होती आहे हे सरकारला कळत नाही का? शेवटी विरोधी पक्षांनी काही आश्वासनं दिलेली नाहीत, हे सरकारने निवडणुकीपूर्वी दिलेली आश्वासनं आहेत, ती पूर्ण करायची जबाबदारी सरकारची नाही का? एक आणखी एक महत्त्वाचा मुद्दा जो पुढे येतो या संपूर्ण चर्चेमध्ये तो असा आहे की 2008 जेव्हा काँग्रेसचं तुमचं सरकार होतं तेव्हासुद्धा अशाच प्रकारची कर्जमाफी झाली होती. सरकारनं कालच्या चर्चेत मुख्यमंत्र्यांनी जो शब्द वापरला अल्पभूधारक शेतकऱ्यांसाठी, 2008 काँग्रेस UPA सरकारच्या कार्यकाळात जी कर्जमाफी झाली त्यातसुद्धा अल्पभूधारक शेतकऱ्यांसाठीच कर्जमाफी देण्यात आलेली. भारतीय जनता पक्षाच्या नेत्यांचा आरोप असा आहे की आता विरोधी पक्ष जाणीवपूर्वक शेतकऱ्यांना भडकावतात आहे, अहो तुम्ही जे केलं तेच आम्ही केलं, तुम्ही केलं ते चांगलं आणि आम्ही केलं ते वाईट, असं कसं काय? या प्रश्नाला काय उत्तर द्याल पृथ्वीराजजी? मला फक्त एकच मुख्यमंत्र्यांना आठवण करून द्यायची आहे की आमच्या विरोधी पक्षाच्या नेत्याची जेव्हा मुख्यमंत्र्यांची बैठक झाली तेव्हा मुख्यमंत्र्यांनी 31 लाख शेतकऱ्यांना 30,500 कोटी रुपयाची कर्जमाफी करावी लागेल असं सांगितलं. तेवढंच मान्य करा, मग त्यातल्या डिटेल्सचा जो भाग आहे तो तपशिलाचा भाग आहे तुम्ही करा. परंतु आज उत्तर प्रदेश सरकार जर 36,000 कोटी रुपयाची कर्जमाफी करू शकत असेल तर महाराष्ट्र सरकारनं 30,500 कोटीची कर्जमाफी करायला काय अडचण आहे मला समजत नाही. तुम्ही जो आकडा मुख्यमंत्र्यांनी आम्हाला सांगितला आहे 30,500 कोटीचा आकडा आमचा नाही आहे. तुम्ही 30,500 कोटी आम्ही केंद्राकडून घेऊ म्हणून तुम्ही स्वतः दिल्लीला गेला आणि मुख्यमंत्र्यांच्याकडून अर्थमंत्र्यांच्याकडून आम्ही काही पैसे घेऊ आणि 30,500 कोटी द्यायचा प्रयत्न करू हे तुम्ही सांगितलेलं आहे. पैसे कसे उभे करायचा महाराष्ट्र सरकारचा प्रश्न आहे. तर आमची एवढीच मागणी आहे की 30,500 कोटी मान्य करा जे तुम्ही सांगितलेली आहेत, तुम्ही आश्वासन दिलेलं आहे आणि शेतकऱ्याचा 7-12 कोरा करा. आमचं दुसरं काही म्हणणं नाही आहे. आम्हाला तपशिलात गुंतवू नका, कर्जमुक्ती कर्जमाफी हे काही सांगू नका. शेतकऱ्याचा 7-12 कोरा करण्याचं आश्वासन तुम्ही दिलेलं आहे ते पूर्ण करा. नक्कीच ते आश्वासन हे 100% पूर्ण झालंच पाहिजे. जय महाराष्ट्राची सुद्धा तीच भूमिका. शेवटी आमची पत्रकारिता ही माती आणि या मातीतल्या माणसांशी इमान राखणारी आहे. मात्र पृथ्वीराजजी जो आरोप भारतीय जनता पक्षांकडून केला जातोय नेत्यांकडून त्याच मुद्द्यावर मी पुन्हा एकदा येतो. त्यांचं म्हणणं असं असतं 2008 जेव्हा पृथ्वीराज चव्हाण यांच्या काँग्रेस पक्षानं केलं, दिल्लीतल्या मनमोहन सिंग सरकारनं केलं, त्यांनी सुद्धा अल्पभूधारक म्हणजे 5 एकर पेक्षा जास्त जमीन ज्यांच्याकडे नाही आहे त्या अल्पभूधारक शेतकऱ्यांना कर्जमाफी दिली. आता आम्ही सुद्धा तेच पॅटर्न वापरतोय तर आम्ही चुकीचे कसे काय? भारतीय जनता पक्ष चुकीचा कसा काय आणि काँग्रेस बरोबर कशी काय त्यावेळीची? याला काय उत्तर देऊ शकाल आपण? मुख्यमंत्र्यांनी जे 30,500 कोटीची आम्हाला घोषणा केली होती, आम्हाला जो आकडा सांगितला होता तो आकडा कसा कोणाला किती द्यायचा आहे ते मुख्यमंत्र्यांनी ठरवावं. आम्हाला सांगा, त्यामध्ये काही बदल करायचे असला मी सुचवू, मान्य करा न मान्य करा, परंतु 30,500 कोटीचा आकडा तुम्हीच सांगितलेला आहे ना, त्यामध्ये आता तुम्ही मागं पुढं का करताय? नाही नाही त्याबद्दल आपण बोलू. मला सांगा की 30,500 कोटी मुद्दा असा आहे, मग आपण चर्चेची नाही 2008 ची कर्जमाफी आणि 2017 कर्जमाफी पॅटर्न एकच आहे. तर मग वादाचं कारण काय असं त्यांचं म्हणणं आहे? किमान काँग्रेस आणि भाजपने एकाच पेजवर असलं पाहिजे असं त्यांना वाटतं. नाही पहिल्यांदा तुळशीदासजी, मुख्यमंत्र्यांनी 30,500 कोटी हे कसे जाहीर केले हे आपल्या सर्वांना सांगावं आणि ते मान्य केले घोषित करावं, आमचं काहीच म्हणणं नाही आहे. तुम्ही आता त्यातून मागं पडायचा प्रयत्न करताय. तुम्ही उत्तर प्रदेशचा फॉर्म्युला सांगताय की 1 लाखपर्यंत आम्ही देऊ. शेवटी 7-12 कोरा झाला पाहिजे, आमची काही दुसरी मागणी नाही आहे. एकंदरीतच पाहिलं आपण तर पश्चिम महाराष्ट्रात सुद्धा यावेळी खूप असंतोष उफाळलेला दिसला, शेतकऱ्यांचा संताप उफाळलेला दिसला. मात्र ज्या पद्धतीने एक अपेक्षा होती
अर्थात स्वाभाविकपणे अनेकदा म्हटलं जातं संघर्षयात्रेच्या माध्यमातून तुम्ही शेतकऱ्यांपर्यंत गेला, तुम्ही स्वतःही त्या संघर्षयात्रेत होतात, प्रदेशाध्यक्ष अशोक चव्हाण होते. मात्र याचा फायदा जरी आरोप होतोय की काँग्रेस आणि राष्ट्रवादी हा संघर्ष भडकवतात आहे असा आरोप होतोय, तरीसुद्धा काँग्रेस त्या बाबतीत तेवढी शेतकऱ्यांपर्यंत पोहोचते असं तुम्हाला वाटतं स्वतःला तरी? नाही, मला असं म्हणायचं आहे की आता कोणाला किती यश मिळालं हा प्रश्न वेगळा आहे. सरकारचं म्हणणं आहे की संघर्षयात्रा फेल झाली वगैरे वगैरे, पण आज विरोधी पक्ष म्हणून आमची जबाबदारी, भारतीय जनता पक्षानं निवडणुकीपूर्वी आश्वासनं दिली होती ती पूर्ण करायला लावले, ही आमची वैधानिक जबाबदारी आहे. ते मी पार आमच्या ताकदीने पार पाडायचा प्रयत्न करतो आहे. विधानसभेमध्ये आमचा पक्ष छोटा झालेला आहे, पण आमचे कार्यकर्त्याची संख्या आमची मोठी आहे. त्या कार्यकर्त्याच्या पुढं जाऊन आम्ही मागणी मांडतो आहे. आम्ही संघर्ष यात्रा काढली संबंध महाराष्ट्रामध्ये आम्ही गेलो होतो. सर्व विरोधी पक्ष एकवटलेले आहेत. आज शिवसेना देखील या मागणीचं समर्थन करत आहे, पण त्यांना सरकारमधून बाहेर पडता येत नाही किंवा काय, ते त्यांचा जीव सगळा सत्तेमध्ये गुंतलेला आहे. परंतु आज महाराष्ट्राचा सर्व शेतकरी आणि महाराष्ट्रातले सर्व राजकीय नेते भाजपसह या मागणीशी सहमत आहेत. पण शेवटी आता काय अडचण आहे, उत्तर प्रदेशला एक न्याय आणि महाराष्ट्राला दुसरा न्याय, असं करू नका. बरोबर आहे, नक्कीच. त्यामुळे संताप उफाळतोय. आज शेतकरी बांधव भगिनी ज्या पद्धतीने रस्त्यावर आलेले आज पुन्हा दिसतात आहे. नाशिकमध्ये तर भारतीय जनता पक्षाच्या काही नेत्यांना हुसकावून सुद्धा लावण्यात आलं की नाही, आधी मागण्या मान्य करा नंतर आमच्याकडे या. एक पक्ष म्हणून काँग्रेसची शेतकरी संपाच्या बाबतीतली सकारात्मक भूमिका नक्कीच आहे की तुम्ही त्यांना पाठिंबा देत आहेत, मात्र वेळ आली तर काँग्रेसचे नेते यासाठी रस्त्यावर उतरणार? आम्ही अनेक ठिकाणी मोर्चे काढलेले आहेत. संघर्षयात्रा ही जरी संपली असली तरी संघर्ष संपलेला नाही हे आम्ही संघर्षयात्रेच्या मध्ये संपताना आम्ही जाहीर केलं होतं. आता पुढचा मार्ग काय काढायचा, कशाप्रकारे आंदोलन करायचं हे विरोधी पक्षाचे नेते एकत्र बसून ठरवतील. परंतु आज मला वाटतं की संघर्षयात्रेच्या रूपानं जे पहिले 2 वर्ष होऊ शकलं नाही ते या गेल्या 3-4 महिन्यामध्ये झालेलं आहे. हा सर्व विरोधी पक्ष एकत्र आल्यामुळं हा आवाज, हा मोठा शेतकऱ्यांचा आवाज हा द्विगुणित झालेला आहे. आणि आम्ही शेतकऱ्यांच्यापर्यंत पोचून त्यांना जागृत करायचा, त्यांना संघटित करायचा प्रयत्न केलेला आहे. आणि मग आम्ही ह्या शेतकऱ्यांच्या न्याय मागण्याकरता भांडतो आहे. आणि विशेषतः भारतीय जनता पक्षानं निवडणुकीपूर्वी दिलेल्या आश्वासनाची पूर्तता करण्याकरता मागतो आहे. मला वाटतं लोकशाहीमध्ये यापेक्षा दुसरं काही वेगळं आपण करत नाही, कधी जास्त काही मागतच नाही आहोत. एक थोडंसं राजकारणाबाहेर जाऊन उत्तर अपेक्षित असणारा प्रश्न विचारतो. पृथ्वीराज चव्हाण म्हटलं की दिल्लीतला त्या सत्तेतला राष्ट्रीय राजकारणातला राष्ट्रीय सत्ता कारणातला सुद्धा प्रदीर्घ आणि अगदी आतल्या वर्तुळातला अनुभव असलेला, ज्यांनी नोकरशाहीसुद्धा कशा पद्धतीनं सत्ता राबवावीत याचा अनुभव घेतला केंद्रात आणि त्यानंतर महाराष्ट्रातसुद्धा, तो माणूस म्हणजे तुम्ही आहात. राजकारणाचा थोडंसं बाजूला ठेवून आपण बोलूया, नेमकं शेतकऱ्यांच्या ज्या मागण्या आहेत, स्वामीनाथन आयोगाची अंमलबजावणी असेल, कर्जमुक्तीचा विषय असेल, त्याला काही नाव देऊया आपण, कर्जमाफी म्हणा, कर्जमुक्ती म्हणा, 7-12 कोरा व्हायचे मतलब आहे, या 2 प्रमुख मागण्यांवर कशा पद्धतीनं तोडगा काढता येऊ शकतो, मार्गदर्शन कसं कराल तुम्ही विद्यमान सरकारला, विद्यमान मुख्यमंत्र्यांना? इप्पा आता याबद्दल बरीच चर्चा झाली, पण मी पुन्हा एकदा आपल्या प्रश्नांचं उत्तर द्यायचा प्रयत्न करतो. 2008 साली आम्ही 72,000 कोटी रुपयाची शेतकऱ्यांची कर्जमाफी केली होती. त्यानंतर आपोआप शेतकऱ्यांच्या आत्महत्या थांबतील, शेतकऱ्यांचे सगळे प्रश्न संपतील असं कोणी म्हटलं नव्हतं. परंतु शेतकऱ्यांची अडचण ही का निर्माण झाली याच्या मुळात आपण गेलं पाहिजे. एक तर गेली 3-4 वर्ष सलग दुष्काळ, कुठं गारपीट, कुठं महापूर वगैरे अशा प्रकारची संकटं शेतकऱ्यावर आली. त्यामुळं शेतकऱ्यांनी जे कर्ज काढलं होतं त्याचं उत्पादन खर्च देखील त्याचा निघाला नाही आणि त्यामुळं तो बँकेचे कर्ज फेडू शकला नाही, हे वास्तव आपल्यासमोर आहे. दुसऱ्या बाजूला आज नोटाबंदीमुळं उत्पन्न चांगलं आलं, गेल्या वर्षी पाऊस चांगला पडला पण नोटाबंदीमुळं शेतकऱ्याला पैसे मिळाले नाहीत, हे वास्तव आपल्यासमोर आहे. आमच्या 2च मागण्या आहेत. शेतकरी
शेतकऱ्यांच्या पुढची कर्जमाफी ही कायमस्वरूपी उपाययोजना होऊ शकत नाही, ही तात्पुरती उपाययोजना आहे. आपल्याला काय करावं लागेल, तर एकतर शेतकऱ्यांना किफायतशीर किंमत त्यांच्या मालाला मिळेल म्हणून स्वामीनाथन आयोगाने जी शिफारस केली होती की एकूण शेतकऱ्याचा उत्पादन खर्च काढा आणि त्यावर 50% नफा धरून मग तुम्ही किमान किंमत ठरवा आणि त्या किमान हमी किमतीला शेतीमाल विकत घ्या, ही पहिली मागणी. ही जर मागणी पूर्ण केली तर मला वाटतं बहुतेक पुन्हा कधी शेतकऱ्याला कर्जमाफी करावी लागणार नाही. आणि त्याचबरोबर दुसरी बाजू आहे, जर काही नैसर्गिक आपत्ती आली तर मात्र सरकारला विमा यंत्रणेकडून किंवा थेट मदती करून शेतकऱ्याच्या मागं उभं राहिलं पाहिजे. ह्या दोन गोष्टी केल्या तर पुन्हा शेतकऱ्याला कर्जमाफी करता सरकारकडे यावं लागणार नाही. धन्यवाद पृथ्वीराजजी. आपल्याकडून हीच अपेक्षा होती की राजकारणाचा बाहेर जाऊन सुद्धा प्रत्यक्षात आपण ज्या शेतकरी वर्गाच्या नावानं सारं काही करतोय त्या शेतकरी वर्गासाठी दुरागामी विचार करून सक्षम शेतकरी सक्षम शेती करण्यासाठी काय करता येईल याबद्दल पृथ्वीराज चव्हाण यांनी जाता जाता जे मार्गदर्शन केलं आहे असं वाटतंय की विद्यमान सरकार विद्यमान मुख्यमंत्री याचाही काहीतरी आपल्या शेतकऱ्यांसाठी चांगले निर्णय घेण्यासाठी वापर करतील, हीच अपेक्षा आहे. तन्मय. नक्कीच, पृथ्वीराज चव्हाण यांनी जे मार्गदर्शन केलं आणि जे त्यांच्या अनुभवातनं जे त्यांनी विद्यमान सरकारला जे सांगितलं ते नक्कीच 31 ऑक्टोबरपर्यंत शेतकऱ्यांनी संयम बाळगावा असं त्या अर्थी त्यांचं सांगणं होतं. तर वेळ झाली इथेच थांबण्याची. पात्रा जय महाराष्ट्र.